मंडळी आज मी गावात केलं तर गावात आमच्या म्हणजे आता लागवड चालू असता, एक नाचण्याची लागवड असता, कोळीत पण आमचं कोळीत पेरून झालेलं असतं आणि आता नाचण्याची लागवड आमच्या घरात करतात. तर गावात कसा प्रत्येक जण शेती करतात, प्रत्येक जण शेती वेगवेगळी असतात. तर आमच्याकडे नाचणी असतात, ती एक शेती आमच्याकडे केली जाता. आणि शेती कशी केली जाता म्हणजे कसं हंगाम काय असतो आणि कशा पद्धतीने केली जातात ते आता मी बघूची असतं आणि आपल्याला माहिती नसतं प्रत्येक गोष्टी. कारण आपण शिकान मोठे जातो आणि आपल्या घरातले काय करतात तर आपल्या काहीतरी माहिती नसतात. तर आपले आईवडील आपल्या शेतात काय काय करतात तर आपण माहिती असता हव्या आपल्या. बघूया नाचणी लागवड कशी करतात ती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. गाव म्हटलं तर भाजीपाला पण करतात, त्या का परडा बोलतात. तर आज भाजीपाला पण बघूया आपण काय काय केले येतो शेतात. तर गावात गेल्यानंतर लोक अशी पडा बिडा काहीतरी करतात. तर हैसर पण आमच्या माणसांनी काहीतरी केल्या नाही तर लालबाजी काढतात. लालबाजी म्हटलं तर तुमका दोन त्याच्यात प्रकार गावतात, एक राजगुरू गावतात आणि एक लालबाजी गावतात. लालबाजी असतात ती पूर्ण तुम्ही भातात मिसळत भाजी ती मिक्स केला तर पूर्ण लाल कलर येतो, तर ती लालबाजी. ती लालबाजी कशी तुमका समजता कशी म्हणजे तुमका लाल भाजी बियाणावर असा कशी समजली तुमका? सफेद वाली वेगळी, ही एकदम लाल भाजी. बियात पण फरक असता ना, बियात पण फरक असता. बी फरक असता. आणि तुम्ही लालबाजी आम्ही पेरतो तो राजगिरो, ही लाल भाजी एकदम. लालबाजी होय. मुंबईत गावना नाही हो अशी लालबाजी. मुंबईत असली नाही मग तो ह्याचो माठ माठ म्हणतात ना नाही का. माठ. माड भाजी हा, तुम्ही घेतात मुंबईची. आणि तुम्ही काही काही भाजी पेरला आणि ना हीच तिचं. मुळे बे काय करू ना वाली बिले काय करू नाही तिला मुळे हे बघ, हे मुळे हा हा हे ते दिसतं पुढे ते हे वाली, हे सगळे वाली आहेत. वाली आहे ते. हे वाली आहेत, हे. मग परडा तुम्ही केला असं किती महिने तुम्ही खाता असं भाजी आता भाजी खातो 4 महिने आणखी खातो लोक. म्हणजे 4 महिने जातात तुमचे. हो हे आणि ती भाजी योग गेलं तर किती रुपये आता सध्या दुडी? ही जुडी 20 रुपया. 20 रुपये दुडी. होय होय. मग तुम्ही विकता विकतास का भाजी? ना आमचं खाऊ का पूर्ण ना ती विकू खाली. मारा दिवस भागतायचा झाला, दिवस भागल्याशी बतलं आपलं. दिवस बघला सुरू. भागला बस झाला. मग तुम्ही आता शेती भात कापून झाल्यानंतर काय काय करतास मग पहिली काम? आता मग येऊन तर कामाला. भात कापून झाल्याच्या नंतर ती भात वारवणार हा काय ह्या करणार म्हणजे ह्या बी करून ठेवतो, एकटी करून ठेवतो. परडा करतास तुम्ही. हा, ही परडा मग तुमची काम काय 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 असतात, कामा काय असतात तुमची? आता वर्षाची शेतकऱ्याची म्हटलं तर वर्षाची 12 महिने कामा. मग तुमची सगळी कामा काय काय सध्या आता? शेतीत कसं आता पत्त्यानं भरू खयो, भाजा करू खाया, या सगळा परडा बिडा लाव खाया, कन्नाडा खाया. असा हो म्हणजे हे आता नडतलो, हे मिरशांगे हे परत बोचलतलो. आता मिरशंग येतात घे तुमच्यारी? होय होय हे व्यवस्थित मिरशांगे येतात. म्हणजे तुम्ही म्हणजे पाण्यात जर असात तर तुमका म्हणजे परडा बिडा करूक बरा म्हणजे. होय होय पाणी असत तर परडा करू घेऊ. पाणी नाही आमच्याकडे. म्हणजे शेती बरी की ह्या बरा? ह्याच बरा. हिला सगळा बरा. शेती पण होईल, शेती राहते खातो लोक होय. बरोबर. असं हा शेती होईल. घेऊन काठी घेऊन. शेतकरी म्हटला तर त्याची 12 महिने कामात चालू असतात आणि वेगवेगळ्या प्रकारची पिका घेतली जातात. म्हणजे एक भात असता, नंतर तुम्ही भाजीपालो म्हणा, मिरची बोला, वाली बोला, नाचणी बघा, कोळीत बघा, अशी वेगवेगळ्या प्रकारची पिकं आपल्याला घेत असतात शेतकरी आपले. आणि खूप चांगला वाटतं की आपल्याला अशी भाजी बिजी करतात. मुंबईत गेला तर तुमका वेगवेगळी भाजी भेटतात, पण आपल्या गावचे जे आपल्या जमिनीतले असतात म्हणजे ते आपल्या शेतातले असतात ते पण खाऊ एक मजा असतं, एक आवड असतं, ती वेगळी असतं. त्याची मी व्हिडिओ पण काढले आणि त्यांना पण आवडला, पण त्यांना पण जरा आपण व्हायरल करूया. आणि काकीन माका मस्त की लाल भाजी दिल्या ना सर. गावात वाली असतात, वाली तर त्याचा परडा बिडा असं करतात. म्हणजे त्याचा आता असे केल्ली असतात म्हणजे माकड असतात, ते माकड येऊन ते वाली खातात. म्हणजे तिचे आता असे तुवारे म्हणजे असे कोंबले त्यांचे छोटी छोटी पानं कोवळी ती पानं खातात. मग त्याच्यासाठी संरक्षण राहावं आणि वाली भेटावं तर मनानं अशी गावची लोकांची झाडी बिडी आता लावून असे कुडल्याने म्हणजे त्यांना दिसता नाही की माकडांका की असं की वाली केलेली आहे, भाजी केलेली आहे, लालभाजी पण खातात, मुळे पण खातात, अशी कोळी कोळी पानं. त्यामुळे अशी परडा करतात आणि एक वाली अशी त्या झाडांका अशी वाली अशी वरती येतात आणि अशी म्हणजे मस्त की येतात दोरासारखी. तशी प्रत्येक जणांनी अडे पण केले नाहीत, यासाठी पण केले नाहीत. म्हणजे असं गहूरेडे म्हणजे तो रानटी रेडा कशी असं म्हशी असतात ते म्हशी अडे येतात तर त्यासाठी असं संरक्षण करतात. आणि ते सगळे असं भाजीपालो कोळीत किंवा नाचणी पेरणी लागवड अशी करतात. आणि भाजीपालो जर खाऊ खोय तर आपल्या केल्याशिवाय का गावाचं नाही. असं पाणथळ प्रदेश म्हणजे पाणथळ ठिकाण असत थंयसर तुमका अशी भाजीपाली तुमका दिसतली.
काही काही जणांकडे भेटत नाही कारण पाणी नसतं. अलकुला मुळे असत आणि काय होतं आपल्याला अशी जास्त अशी भाजीपाले करणार नाही. अलकुल करतात, मुळे होतात, लाल भाजी होतात. पालक नाही करणार आपल्याला. पालक त्यासाठी आपली एवढी सुपीकता नाही जमिनीत. आणि अशी कशी गोवर बिवर टाकून असं गावात भाजीपालो करतात. आता ही नाचणी असतं, नाचणी ह्यांची तर आईबा माझे नाचणी लावतात. नाचणीचा काळ असता तो जानेवारी असता. जानेवारी आणि मेमध्ये म्हणजे 3 महिन्यानंतर काढू घेता आणि 2दा पीक घेऊ घेता. तर नाचणी डायबिटीजसाठी चांगली असता आणि एकदम पोषक असता. आणि पोषक आहार म्हणजे भाकरी म्हटलात तर तांदळाची पण भाकरी येतात आणि नाचणीची पण येतात. मग नाचणीची भाकरी पण आम्ही करतो. आणि एक उत्पन्न चांगलं असं की म्हणजे तुमच्यारी इथली लोकं असतात ती म्हणजे गावची कोकणातली ती अशी काय ना काहीतरी कामं करीत असतात. म्हणजे अशी बसन अशी नाही राहणार. आणि म्हटलं तर आता भात कापणी आता आमची नोव्हेंबर पण होता. थोडासा भात आमचा मारूचा पण असा. आणि आता म्हणजे कोळीत पण असता, कुळदाची पिठी होता आणि नाचण्याची भाकरी होता. मग कुळदाची पिठीबरोबर नाचण्याची भाकरी ही पावसामध्ये खातात. त्यामुळे त्यांना ऊर्जा पण निर्माण होतं आणि काम करूची पण ताकद येतं त्यांना. नाचणी लागवड कशी करतात ती आता बघूया. आता हे आमचे आई बाबा आमच्या शेतात नाचणी लागवड करतात. आणि नाचणी लावतो ना, त्या नाचणी किती किती अंतर लावची असतं ही? इतीर लावतो. हा इतीर. इतीर म्हणजे या. अंतर, तेवढं अंतर ठेवतं. हा. लागवड करूची असते ही नाचण्याची. म्हणजे कधी म्हणजे आता बघा कार्तिक सरलो काय? कार्तिक सरलो का जानेवारी. जानेवारीत. मग त्याच्या आधी लावू शकत ना आपण नाचणी. आव्हान लाव गावता आव्हान नको. आणि मग ही नाचणी कधी येतील मग काढू आपल्या 3 महिन्याने 3 येतं. महिने. म्हणजे भातासारख्या ह्याचं उत्पन्न असा ह्या भरा की भात भरा? नाचणं खुळाते. वाटलं केशी. हा पण 2 कुडू जातले. असा म्हणजे नाचण्याचं उत्पन्न चांगलं. चांगलं. एक फाटी हिरत का 2-3 कुडू नाचण्यात. आणि कुळीत कधी फिरतात की कार्तिक. त्याच्या आधी पेरलो तर नाही. बाद जातो. मग आधी पेरून फायदो नाही म्हणजे. नाही. मग तो कधी त्याच्या नक्षत्रात पेरतात काय तो पण? कार्तिकाचं. कार्तिकात. नोव्हेंबरात पेरता नाही. मग बात. असा. आणि का किती पाणी लावचे असतात? उदकच्या आणि नाचण्या मग ते वलीप्रमाणे ना, वल असतात तर ना पाणी होया. नाचण्यात पाणी होया. त्यात नाचण्या दोन प्रकार असतात ना, एक पावसात पण पेरत. पावसातलो आणि लोदियो आणि हळियो. ह्यो हळियो. हा आणि पावसात करतो तो लोदियो. त्या याच्यात फरक काय मग? हा त्याका त्याच्याविषयी ताकद असतात. त्याका त्याच्याविषयी ताकद असतात. आणि त्याका ह्याच्याविषयी ताकद असतात. ह्याका उष्णता. तो उष्णता नाही की वादत नाही. ह्याच्यापेक्षा त्याका ताकद. हा. असं त्याला पटकन माणूस सुद्धा. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.